निवडणुका झाल्यात लोकसभेच्या गोव्यामधल्या सुद्धा 2 जागेच्या निवडणुका झाल्या आणि निवडणुकीमध्ये मी या ठिकाणी राहू शकलो नव्हतो 2 दिवस, कारण शेवटच्या पिरियडमध्ये राहता येत नाही. आणि त्यानंतर इथे नेमकं कसं मतदान झालं, काय झालं, तसं प्रमुखांशी सर्वांसोबत चर्चा करण्याच्या उद्देशानं आज मी गोव्यामध्ये आलो आणि सर्वांशी सकाळपासून सर्वांशी चर्चा केली की नेमकं काय परिस्थिती आहे आणि पुढे संघटनात्मक दृष्टिकोनातून सुद्धा काय आपल्याला पावलं उचलायला पाहिजे, त्याही संदर्भात चर्चा झाली. एकूण चांगली चर्चा झाली. बराच वेळेपर्यंत आम्ही चर्चा करत होतो. परत आता 4 वाजता जे महत्त्वाचा जो कार्यक्रम आहे, जो उद्देश की गोव्याच्या संदर्भामध्ये जे या ठिकाणी गोव्याची निर्मिती झाली त्याही दृष्टिकोनातून जो कार्यक्रम आयोजन केला होता, म्हणजे लिमिटेड मर्यादित कार्यक्रम आहे, असं काही फार मोठा कार्यक्रम घेतलेला नाही, परंतु त्यालाही मी 4 वाजता उपस्थित राहणार आहे. तर स्थानिक सर्व नेते त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार. सगळ्यांनी काम केलं नाही इलेक्शनला, काय त्रुटी? काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी काम केलं. त्याच्यानंतर आमच्याकडे जे काही रिपोर्टिंग कोणी काम एखाद्याने केले नसेल तर ते अद्यापपर्यंत काही आलं नाही, त्याची माहिती मिळेलच. पण एकूणच कुठल्या विधानसभा क्षेत्रामध्ये कशा पद्धतीनं काम झालं, कशा पद्धतीनं मतदान झालं, याच्याबद्दलचा सर्वसाधारण एक चर्चा आढावा त्या संदर्भात घेतलेला आहे. पण काय जिकायची कसं काय आहे, मार्जिन कॉन्फिडन्स कसं आहे तुमचं? 100% दोन्ही काँग्रेसच्या सीटा लागतील अशा प्रकारचा विश्वास स्थानिक नेत्या आणि कार्यकर्त्यांनी दिलेला आहे. आम्हाला खात्री आहे त्या ज्या पद्धतीनं बीजेपीचं जे अलीकडे आपण पंतप्रधान मोदींचे सुद्धा स्टेटमेंट आपण ऐकतो सर्वजण, तर त्या स्टेटमेंटवरून तर त्यांच्या पायाखालची वाळू सरकायला लागलेली आहे, ते स्पष्ट झालेलं आहे. देशामध्ये सुद्धा त्यांनी जे स्टेटमेंट केली ते स्टेटमेंट पाहिल्यावर पंतप्रधानांच्या तोंडामध्ये अशा प्रकारची स्टेटमेंट, त्यावरून किती घाबरलेल्या अवस्थेमध्ये आहेत. जी 400 जागा म्हणून ते म्हणत होते, परंतु या ठिकाणी 400 जागा तर सोडाच, पण बहुमत सुद्धा त्यांना मिळणार नाही अशा प्रकारची स्थिती आज संपूर्ण देशामध्ये निर्माण झालेली आहे. आणि त्या पद्धतीनंच आज त्यांचा जो प्रचार आहे, चुकीच्या आधारावर प्रचार आहे, अत्यंत खोटेपणा त्या ठिकाणी सातत्यानं लोकांसमोर मांडून काहीतरी आता आपली बाजू सावरण्याचा प्रयत्न करतायत, पण जनता त्यांच्यापासून त्रस्त झालेली आहे. जी आश्वासनं त्यांनी दिलेली, कुठलीही आश्वासनं त्यांनी पूर्ण केलेली नाही आहेत. अशा परिस्थितीमध्ये जनता त्यांच्या सोबत नाही आहे, ते चित्र निर्माण झालेलं आहे. ते कितीही प्रयत्न करत असतील, वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचे प्रयत्न चालू आहेत. कोणत्यावर दडपण आणणं, या ठिकाणी सुद्धा गोव्यामध्ये अनेकांवर त्यांनी दडपण आणण्याचा प्रयत्न केला की आतून त्यांच्याकडे राज्य सरकार आणि केंद्र सरकार असल्यामुळं अनेकांच्या धंद्याच्या उद्योगाच्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांनी तुमचा उद्योग बंद करू, तुमचे कामं बंद करू, तुम्ही आमच्यासोबत आलं पाहिजेत. परंतु अशाही परिस्थितीमध्ये काँग्रेसचा कार्यकर्ता अत्यंत मजबूत राहिला, मजबूतीनं काम केलं. आज आमचे MLA कमी असतील किंवा बरेचसे लोक त्यांनी भ्रष्टाचारामध्ये लिप्त असलेल्या लोकांना त्यांनी तिकडे त्यांच्या पक्षामध्ये घेतले असेल, परंतु एक चांगल्या पद्धतीनं जे आमचे प्रमुख नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, यांनी साऊथमध्ये आणि नॉर्थमध्ये दोन्ही ठिकाणी चांगलं काम केलेलं आहे. साहेब, तुमचं हे कसं असणार पुढे? इंडिया अलायन्स कंटिन्यू असणार काय? प्रश्नच नाही. इंडिया अलायन्स हे नेहमीसाठी कंटिन्यू राहील, पुढच्या सगळ्या निवडणुका एकत्रपणे लढवेल, त्यामध्ये कुठेही शंका बाळगण्याचं कुठलंही कारण नाही. आणि जे काही वावड्या उठवल्या जात आहेत, बीजेपीचं ते एक षडयंत्र आहे की यांच्या वापसामध्ये फूट पडली पाहिजे आणि कुठेतरी मग आपल्याकडे कुठे त्या ठिकाणी कार्यकर्ते किंवा मतदार आली पाहिजेत, परंतु असं होणार नाहीत. आता बीजेपीचा जो काळ आहे तो जवळजवळ संपलेला आहे. याच्या पुढचं चित्र हे सर्व धार्मिक, सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारे जे पक्ष असेल किंवा समविचारी पक्ष असतील, त्याच पक्षाला भविष्य आहे. हे आता उघड झालेले आहेत. आपण सुद्धा वेगवेगळ्या बातम्या ऐकतात, वर्तमानपत्र सुद्धा आपण वाचता, त्या ठिकाणी प्रिंट, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सोशल मीडियामध्ये सुद्धा आज आपण पाहिलं असेल चित्र बदललेलं आहे. 2014ची 2019ची निवडणूक आता ती राहिलेली नाहीये. आता लोक जाणीव झालेली आहे लोकांना की यांचा खोटारडेपणा पराकोटीला पोहोचलेला आहे, तर त्यांना कोणी सपोर्ट करणार नाही. तो पण आहे. गांधी घराण्याशी माझा वैयक्तिक वैर नसं मोदींनी म्हटलं.
ते आता एक दिवसाला रोज तुम्ही आता सगळे इलेक्ट्रॉनिक मधले आहेत, पत्रकारी असतील, त्या सगळ्यांनी जर मोदींची स्टेटमेंट मागच्या 1 महिन्यामधले जर आपण तपासलेत बारकाईनं, तर आपल्या लक्षात येईल की एवढ्या पंतप्रधान स्तरावरच्या एका नेतृत्वाने अशा प्रकारची स्टेटमेंट करायची, आज एक, उद्या एक, परवा एक, आणि गांधीजींच्या संदर्भामध्ये त्यांनी म्हणावं की गांधीजी पिक्चर निघाल्यापासूनच गांधीजींना देशामध्ये ओळखतं. किती लाजिरवाणं प्रकार हे आहेत की एका पंतप्रधान या देशाचं, ज्यांनी स्वातंत्र्याचं नेतृत्व केलं, या देशाला स्वातंत्र्य मिळालं, आणि त्यांच्या संदर्भामध्ये अशा प्रकारचे शब्दप्रयोग उपयोगी त्यांनी जे आणलेत, तर मला तरी वाटते लोकांच्या मनामधून ते उतरलेले आहेत. एक नाही अनेक स्टेटमेंटवरून आपल्या सर्वांना दिसून येतं. थँक्यू.